आता आम्ही सर्वजण चार्जिंगची असलेली गाडी करून आता आम्ही ताजमहलकडे निघालोय. चला तर मग ताजमहल बघूया. ताजमहल एंट्री चालू झाली. ताजमहल पश्चिम गेट. टाइम लागला असता. ते 15 रुपये पर माणसाचे बॅटरी पोल्युशन फ्री गाडी. किती मोठे मोठे दगड वापरलेले पाहिजे. इकडे मंकी खूपच आहे. आम्ही सर्वांचे तिकीट हे ऑनलाईन पद्धतीनेच काढून घेतले, कारण त्याने वेळ पण वाचला आणि डायरेक्टली मध्ये एंट्री प्रवेश करण्यास मदत झाली. तर तुम्ही पण ऑनलाईनद्वारे तिकीट काढू शकता. ते काय ताजमहल वेस्ट पश्चिम गेट. ताजमहल बघण्यासाठी मध्ये एंट्री करायच्या टायमाला 30 रुपये प्रत्येक माणसाचे तिकीट घेतले जाते. तर तिथून बाहेरून काउंटरवर घेऊन मगच एंट्री होते. एंट्री तिकीट दाखवायचं आणि मग पुढे जायचं. जा पुढे जाय. थांबा हळूहळू. प्रत्येकालाच वाटतं की आपण एकदा तरी ताजमहल बघितला पाहिजे, कारण ताजमहल हा जगातील 7 आश्चर्यांपैकी एक असलेला आश्चर्य की जो आग्र्याला आहे आणि ताजमहललाच प्रेमाचे प्रतीक मानतात. इथं बघण्यासाठी जगभरातील सर्व लोक दिसतात आणि बाहेरून फॉरेनरसुद्धा येऊन इथं ताजमहल बघण्यासाठी हजेरी लावतात. मुघल बादशाह शहाजहानने 17व्या शतकात त्याच्या बेगमसाठी मुमताजसाठी हा बांधला होता. या ताजमहलची एंट्री गेट. शहाजहानची इच्छा होती की ताजमहल आग्र्यामधील किल्ल्यावरून दिसावा, जिथे ते राहत होते. आणि आग्रा किल्ला ते ताजमहल हे अवघे 1.5 किलोमीटर अंतर आहे. महत्त्वाचे म्हणजे आपणा सर्वांना ठाऊक आहे की ताजमहल बनल्यानंतर हा ताजमहल पुन्हा बनू नये म्हणून सर्व मजुरांचे हात कापून टाकले होते. ताज म्युझियम. ताज म्युझियम. 1659 मध्ये शहाजहानचा मुलगा औरंगजेब याने त्याची जागा घेतली आणि त्याला कैद केले. त्यानंतर काही दिवसातच शहाजहान आजारी पडला आणि 1666 पर्यंत तो जगला आणि त्याने अखेरचा श्वास घेतला. त्याची कबर ताजमहालमध्येच मुमताजच्या शेजारी बनवण्यात आली. येईलच कस काय. अरे अरे उभं राहा रे. पाऊस आला, पाऊस पण आला. संपूर्ण ताजमहल संगमरवरी दगडाचा वापर केला आहे बनवण्यासाठी. समोर जे दिसतंय घुमट टाईप, तिथे मुमताजची समाधी पांढऱ्या संगमरवरीत बनवलेली. समाधीची शोभा वाढवण्यासाठी एक घुमट बनला आहे. हे स्मारक 4 मिनारांनी वेढले, जे एक चौरस टाईप बनले. हे छानपैकी दिसत आहे.
चला पुढं आता. ही मेन गेट आहे, इथून ताजमहल एंट्री होते. साईडनं असं छानपैकी दोन्ही साईडनं सेम सेम अंतरावर झाडं लावले. योगायोगाने पाऊस पण कमी झालाय. चालत राहा तुम्ही एका पार होते मस्त छान बरोबर दिसत. चलो पुढं कडा चला कडा. आता अजून जवळ जायचं. हे समोरून जे माणसं वरती जाताना दिसत आहे ते फक्त वरच्या मजल्यावर जातील. तिथं जाण्यासाठी 200 रुपये तिकीट ऑनलाईन पण काढता येतं आणि बाहेर गेटवर पण 200 रुपयाचं तिकीट मिळतं. त्यावेळेसच वरच्या मजल्यावर जाता येतं. मध्ये गेल्यानंतर पण मध्ये एंट्री करता येत नाही. जायचे असल्यास पायामध्ये पंजे मोजे घालून मग मध्ये एंट्री देतात ते. ताजमहल झालाय बघून. आता शेजारी जी नदी वाहताना दिसते ती म्हणजे यमुना नदी.
ताजमहल आहे ते आता मनसोक्त बघून झालं आहे. आजूबाजूला काही जास्त बघण्यासारखं नाही आहे. आता आम्ही संध्याकाळी मुक्काम करणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आग्र्यावरून मथुऱ्यासाठी ट्रेन पकडून पुढच्या प्रवासाला जाणार आहोत. आणि या ठिकाणच्या काही आठवणी फोटोमध्ये कैद केल्या आहे की ज्या तुमच्यासोबत शेअर करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. उद्या आम्ही सकाळी रेल्वेने आग्र्यावरून मथुरेला जाणार आहोत. तिथे कृष्णाचं बालपण आम्ही तिथं बघणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.